गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. नवरात्र म्हणजेच देवीचा, दुर्गा मातेचा एक मोठा उत्सव. हा एक फार पवित्र सण मानला जातो. पण या दिवशी अनेकांच्या तोंडून तुम्हाला भूतबाधा, काळ्या जादू अशा चित्रविचित्र गोष्टीही ऐकायला मिळतात. तुम्ही म्हणाल की हा तर देवीचा सण आहे, तर मग या अशा पवित्र सणाच्या दिवशी भूतप्रेतांच्या गोष्टी कानावर का पडतात? पण याची काहीच जणांना कल्पना असेल की या पवित्र सणाच्या दिवशी दूर एखाद्या विराणी एकांत जागी मांत्रिक, तांत्रिक हे त्यांच्या कार्यात सक्रिय असतात. असं म्हणतात या दिवसात मांत्रिकाच्या तंत्रमंत्र, सिद्धी, काळ्या जादू, वशीकरण, स्मशान साधना या जोरात सुरू असतात. कारण या दिवसांत केलेल्या त्यांच्या साधनांना यश प्राप्त होतं अशी धारणा आहे. आता हे कितपत खरं हे मात्र एखादा मांत्रिक स्वतःच सांगू शकतो. मी सांगत असलेली ही गोष्ट एका तरुण मुलीसोबत घडली होती. तिचं मी इथे नाव मुद्दामून बदलून सांगत आहे. राधा ही दिसायला फारच सुंदर होती. पाहता क्षणी कोणीही तिच्या प्रेमात पडेल अशी. त्यावेळी ती साधारण ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला होती. कॉलेजमध्येही तिच्या पाठी अनेक पोरं लागली होती. पण राधा मात्र नेहमी मुलांशी कामाशी काम ठेवत असे. त्यामुळे ती मुलांच्या अजूनच मनात भरत असे. राधा ही सगळ्याच गोष्टींत पुढे असायची. मग तो अभ्यास असो, खेळ असो किंवा कॉलेजमधील डान्स कॉम्पिटिशन. तिचं नाव नेहमीच पहिल्या 3 मध्ये असायचं. ते नवरात्रीचे दिवस होते. नवरात्रीच्या दांडिया उत्सवात मग राधा मागे कशी राहील? राधाच्या घरचे हे काही दिवस त्यांच्या नातेवाईकांकडे गेले होते. त्यांचा राधावर खूप विश्वास आणि राधानेही तो कधी तुटू दिला नव्हता. राधा जिथे दांडिया खेळायला जायची ते मैदान तिच्या घरापासून फार लांब होतं. राधाची एक मैत्रीण राधाच्या बिल्डिंग खाली यायची. ती तिच्या नावाने राधाला हाक मारायची आणि मग राधा मैत्रिणीसोबत पुढे गरब्याच्या मैदानाकडे जायची. राधाच्या सौंदर्याची तिथेही अनेक मुलांना भुरळ पडली. अनेक मुलं राधाशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण राधा मात्र कोणत्याच मुलाला तिच्या सावलीलाही उभं करत नव्हती. ती नवरात्रीची 3री रात्र होती. बराच वेळ मनसोक्त नाच केल्यावर राधा दमून एका लाकडी बेंचवर बसली. तेव्हा अचानक तिथे एक मुलगा आला. तो सरळ राधा समोर येऊन उभाच राहिला. राधाने वर त्याच्याकडे पाहिलं. त्याने राधाकडे पाहत त्याचा हात राधाच्या दिशेने पुढे केला. राधाने त्याच्या हाताकडे पाहिलं. हातात काहीतरी गोड पदार्थ होता. राधाने मानेनेच नाही असं म्हटलं. त्यावर तो मुलगा म्हणाला, प्रसादाला असं नाही म्हणायचं नसतं. राधाने नाईलाजाने तो आपल्या हातात घेतला. तसा तो मुलगा तिच्याकडे पाहत पुढे निघून गेला. आधीच राधा नाचून फार दमली होती. तिला तहानही लागली होती, म्हणून तिने तो प्रसाद लगेचच तिच्या तोंडात टाकला. गरब्याची तीही रात्र संपली होती. राधा तिच्या मैत्रिणीसोबत घरी यायला निघाली. वाटेत चालत असताना राधाने तिला विचारलं, काय ग, त्या मुलाने तुलाही प्रसाद दिला होता का? त्यावर राधाची मैत्रीण जरा आश्चर्य करत म्हणाली, कोण मुलगा? कोणता प्रसाद? म्हणजे तुला नाही दिला? नाही. अरे यार, आता बघतेच उद्या त्याला. जाऊ दे ग, सोड. असेल तुझा कोणी मजनू, पण तू तो प्रसाद खाल्लास तर नाही ना? अगं, तहान एवढी लागलेली, त्यात तो गोड पदार्थ दिसला म्हणून लगेच तोंडात टाकला. बघ हा, चक्कर वगैरे तर येत नाही ना तुला? गुंगीचं औषध वगैरे घालून द्यायचा तो. नाही ग, तसं काहीच वाटत नाही, पण उद्या चांगलीच झापणार आहे त्याला. बरं, उद्याचं उद्या बघू, आता मात्र घरी चल, असं म्हणत त्या दोघीही घराकडे निघाल्या. राधाला त्यानंतर विचित्र असं काहीच वाटलं नाही. ती नेहमीसारखी झोपली. सकाळी लवकर उठून आवरून क्लासला देखील गेली. सगळं काही रोजच्या सारखंच सुरू होतं. संध्याकाळी अचानक राधाला थोडासा थकवा जाणवू लागला. तिने गरब्याला जाण्यासाठी सगळी तयारी केली होती, पण दांडिया खेळायला जायला अजून बराच वेळ होता, म्हणून ती जरा पलंगावर पडून राहिली. तिला तिथे कधी झोप लागली तिचं तिलाच कळलं नाही. तिला तिच्या मैत्रिणीच्या हाकेने अचानकच जाग आली. अरे देवा, माझा कधी डोळा लागला मलाच कळलं नाही, असं म्हणत ती आरशासमोर उभं राहून तिचा मेकअप नीट करू लागली. खालून तिच्या मैत्रिणीचा तिला पुन्हा एकदा आवाज आला. तसं राधाने तिचं पटापट आवरून घेतलं आणि ती जिन्याने धावतच खाली आली. खाली येऊन पाहते तर काय, तिची मैत्रीण तिथे कुठेच नव्हती. कदाचित वाट बघून तिथून निघून गेली असावी.
राधा मनातल्या मनात तिला बडबडू लागली. पण कदाचित तिच्या मैत्रिणीला असं वाटलं असावं की राधा आधीच निघून गेली आहे, म्हणून देखील ती पुढे गेली असावी. तेवढ्यातच राधाच्या बिल्डिंगचा वॉचमन राधाला काहीतरी सांगण्यासाठी हाक मारत होता. पण सोसायटीचं काहीतरी असेल म्हणून राधाने त्याकडे दुर्लक्ष केलं. आधीच तिची मैत्रीण तिला सोडून पुढे गेली होती, म्हणून राधा जरा घाईतच निघाली. राधा त्या रस्त्याने एकटीच चालू लागली. आश्चर्य होतं. नेहमी रस्त्यावर कमीत कमी 1-2 माणसं तरी दिसतात, पण त्या रात्री दूर दूरवर कोणीच दिसत नव्हतं. राधाला आज वातावरणातही कमालीचा बदल जाणवत होता. हवेत एक वेगळाच गारवा होता आणि रस्त्यावर स्मशान शांतता. राधा एकटीच रस्त्याने पुढे पुढे चालत राहिली. तिचा तो नेहमीचा रस्ता होता, पण ते मैदान बराच वेळ चालूनही तिच्या नजरेस पडत नव्हतं. शेवटी बऱ्याच वेळाने राधाला ते मैदान दिसलं. तसा राधाच्या जीवात जीव आला. पण तिथे गेल्यावर राधाला आश्चर्याचा पहिला धक्का बसला. त्या मैदानात तर एकही माणूस नव्हता. पण हे कसं शक्य होतं? राधा चालून चालून फार दमली होती. ती तहानेने व्याकुळ झाली होती. तिला त्या मैदानात एक वयस्कर माणूस दिसला. तो एका ठिकाणी शेकोटी करून बसला होता. राधालाही तिच्या स्लीवलेस कपड्यांमुळे अचानक थंडी वाजू लागली. तो भला माणूस राधाला त्याच्याकडे बोलावत होता. राधा त्याच्या जवळ गेली आणि म्हणाली, काका, आज इथे गरबा नाही आहे का? त्यावर तो माणूस म्हणाला, आहे ना, येतील सगळेजण हळूहळू, तोपर्यंत तू बस इथे. राधाला काय झालं काय माहीत, ती त्या शेकोटी समोर सरळ मातीत जाऊन बसली. राधाच्या कानांवर कसला तरी आवाज येऊ लागला. तो आवाज गरब्यातील गाण्यांचा तर अजिबात वाटत नव्हता. त्या आवाजासोबतच तिच्या डोळ्यासमोर सगळं काही फिरू लागलं. राधाचं लक्ष आगीच्या पलीकडे बसलेल्या त्या माणसाकडे गेलं. तिला तो माणूस आता फार भयानक दिसू लागला. अचानकच राधाभोवती खूप साऱ्या बायका नाच करू लागल्या. पण त्या सामान्य वाटत नव्हत्या. त्यांचे चेहरे हे भकास दिसत होते. काहींचे जळालेले चेहरे होते, तर काहींचे रक्ताने माखलेले. ते पाहून राधा घाबरली. ती तिथून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण तितक्यात त्या बायकांनी तिच्या हातापायांना घट्ट पकडून ठेवलं. त्यांनी सर्वांनीच त्यांचे चेहरे राधाच्या चेहऱ्याजवळ आणले. त्यांनी शक्य तितक्या मोठ्या आकारात त्यांचा जबडा उघडला होता. राधाला तिचं मरण जवळ दिसत होतं. राधाने शेवटचं दुर्गा मातेचं नाव घेतलं आणि ती तिथेच बेशुद्ध पडली. तिला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिच्या आसपास पोलीस जमलेले तिला दिसले. तिने पाहिलं, ती कोणत्या मैदानात नाही तर एका स्मशानात पडली होती. तिच्या समोर शेकोटी नाही तर हवन अग्नी जळत होता. हा काय प्रकार होता राधाला कळत नव्हतं. तेव्हा त्यांतीलच एक पोलीस राधाला विचारू लागली, तू इतक्या रात्रीची इथे स्मशानात काय करत आहेस? राधाने विचारले, इतक्या रात्री म्हणजे? मी तर रात्री 8 वाजता घरातून निघाले होते. अगं, घड्याळात पाहिलं नाहीस का? रात्रीचे 3 वाजत आहेत. बरं झालं, आज अचानक माझ्या मनात काय आलं, मला असं वाटू लागलं की आज आपण इथे गस्त घालूयात, म्हणून मी सहजच गाडी घेऊन इथे आले. तर एका मांत्रिकासारखा कोणीतरी इथे बसलेला मला दिसला आणि तू एखाद्या पाण्यातून बाहेर काढलेल्या माशाप्रमाणे जमिनीवर तडफडत पडली होतीस. तू तुझे हातपाय आपटत होतीस. दुर्गा मातेचीच कृपा की मला आज इथे यावंसं वाटलं, नाहीतर तुझं काही खरं नव्हतं. राधाच्या घरचे लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी आले. तेव्हा वॉचमनकडून त्यांना अजून एक कळलं की राधा नटून थटून रात्रीची 2 वाजता इथून बाहेर पडली होती. तिला अडवायला खूप हाका मारल्या, पण तिने त्याचं एक नाही ऐकलं. जाणकारांकडून राधाच्या घरच्यांना असं कळलं की हा वशीकरणाचा काहीसा प्रकार होता. त्या मुलाने दिलेला तो प्रसाद नसून त्यात नक्कीच काहीतरी मंतरलेलं होतं. तिथे स्मशानात मांत्रिकाचे विधी चालूच होते. रात्री 2 वाजता घरातून निघालेली राधा रात्रीची 3 वाजता त्या स्मशानात जाऊन पोहोचली. नशिबाने पोलीस तिथे वेळेत आले, नाहीतर तुमच्या मुलीसोबत तिथे नेमकं काय झालं असतं याची आपण कोणीच कल्पनाही करू शकत नाही.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.